नमस्कार शेतकरी बांधवांनो, ह्या वर्षी सोयाबीनचं पीक लावायचा विचार आहे का? आणि जर ह्या वर्षी सोयाबीनचं जास्तीत जास्त उत्पन्न पाहिजे असेल तर आमच्या व्हीनस ॲग्रो केमिकल्स या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. कारण आम्ही तुम्हाला सोयाबीन संदर्भात लागवडीपासून ते काढीला येईपर्यंतची पूर्ण व्यवस्थापन सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ एक उत्पन्न वाढीचा चांगलाच फॉर्म्युला आहे, ज्याने तुमच्या सोयाबीन पिकामध्ये भरघोस वाढ होऊन आणि तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. सगळ्यांना असा प्रश्न पडतो की अशी कोणती फवारणी करावी ज्याने उत्पन्नात वाढ होईल आणि चांगले उत्पन्न निघेल. तर सोयाबीन पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्नात करण्यासाठी बेस्ट असं कॉम्बिनेशन आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामध्ये सर्वप्रथम व्हीनस ॲग्रो केमिकलचे यस्टार हे स्टिकर वापरायचे आहे. हे एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, ज्याला आपण ॲक्टिवेटर म्हणू शकतो. याने आपले पिकाला एक प्रकारचे आवरण तयार होते. याचे प्रमाण आहे 15 लिटर पंपासाठी 5 ते 7 ग्राम. सुरुवातीच्या काळात जास्तीत जास्त फुटवा पाहिजे असतो, कारण जास्तीत जास्त फुटवा असेल तर जास्तीत जास्त फुलधारणा होते आणि जास्त फुलधारणा झाली तर शेंगाही जास्त प्रमाणात लागतील आणि एकंदरीत आपल्या पिकाचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि फुटवा वाढवायचे काम व्हीनस ॲग्रो केमिकलचे प्लांट एक्सपर्ट हे खूप चांगल्या प्रकारे करतं आणि त्यासोबत पानाची साईज रुंदी वाढते, पानांना चकाकी आणि मानेची फुगवणही होते. अधूनमधून कमी जास्त पावसामुळे पानांना पिवळसरपणा येतो, तो हिरवा करण्याची क्षमता प्लांट एक्सपर्टमध्ये आहे. प्लांट एक्सपर्टचे प्रमाण 15 लिटर पंपासाठी 50 मिली आहे. हे पानात मिसळून वापरायचे आहे. त्यानंतर शेवटचे प्रोडक्ट व्हीनस ॲग्रो केमिकलचे न्यूट्रिगनमुळे पिकांना रोगांपासून संरक्षण मिळते. यामुळे पिकांची वाढ जोमाने होते. न्यूट्रिगनचे प्रमाण 15 लिटर पंपासाठी 50 ग्राम आहे. तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी प्रोडक्टची फवारणी ही सोयाबीन लागवडीनंतर 20 ते 25 किंवा 30 दिवसांच्या दरम्यान करायची आहे. फवारणी ही पिकांच्या प्रत्येक अवस्थेत करायची आहे. याचे चांगले परिणाम पिकांमध्ये दिसून येतील. त्यासोबत तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरणे गरजेचे आहे, कारण कीटकनाशक व बुरशीनाशकाचा प्रादुर्भाव लवकरच पिकांना होतो. फवारणी शक्यतो सकाळी नाही तर संध्याकाळी करायची आहे. आम्ही सांगितलेल्या टिप्स आणि नियोजनानुसार चालल्यास तुम्हाला 100% फायदा हा होणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.